आदर्श एज्युकेशन सोसायटी संचलित नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवेमध्ये विद्यार्थ्यांच्या बौद्धिक क्षमता विकसित व्हाव्यात तसेच त्यांना विविध कलागुण आत्मसात करता यावेत यासाठी आर्ट ऑफ वंडरलँड या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते। यामध्ये कथाकथन, चित्रकला, विविध बौद्धिक खेळ, संगीत हे उपक्रम घेण्यात आले। मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा आणि या स्पर्धेच्या युगात मुलांना चांगलं दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी आदर्श एज्युकेशन सोसायटी संचलित नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवेमध्ये विद्यार्थ्यांच्या बौद्धिक क्षमता विकसित व्हाव्यात म्हणून आर्ट ऑफ वंडरलँड कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते। यामध्ये कथाकथन, चित्रकला, विविध बौद्धिक खेळ, संगीत हे उपक्रम घेण्यात आले। One kangaroo was sitting on the cat shuffling. She had a piece of in her teeth. The fox comes passing by. The fox was passing by. He said to the crow, "Madam Crow, you have such a sweet voice. या कार्यशाळेसाठी विद्यार्थ्यांसोबत त्यांचे पालकही उपस्थित होते। विद्यार्थ्यांसोबत पालकांनीही या कार्यशाळेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला। यामुळे आपल्या पाल्यामध्ये विकसित असलेल्या गुणांविषयी त्यांना अधिक जाणून घेता आलं। या कार्यशाळेचे नियोजन शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी केलं होतं। ही कार्यशाळा शाळेच्या सीईओ नीता शुक्ला आणि मुख्याध्यापक कौस्तुभ देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली। यामध्ये कथाकथन या उपक्रमात केजी शिक्षिका भक्ती पाटील, श्वेता आलते, तृप्ती साठविलकर यांनी नाट्य रूपात कथेचं सादरीकरण केलं। आफ्टर अ नॅप झोपून झालं त्याचं नाव इज वेकिंग अप अँड ही वाज शॉक्ड दॅट हिज caps were not in the basket. Only some caps are there. Where do the all caps went? He searched the caps for everywhere. Oh no! Oh my God! What happened to you? Where the caps went? Now he looked at the tree and he was surprised that all the caps were on the trees. Monkeys were wearing them. Oh no! What I'm doing now? Then त्यानंतर ओंकार गाडगे यांनी विद्यार्थ्यांना उद्बोधन प्राधान्य कथा सांगितली। आता करणार काय? आईने सांगितलं होतं दाखवून, मी दाखवून आणलं। आता पुढे काय झालं तर काय करणार? तो तसा उठला, घरी गेला आणि दरवाजात उभा राहिला। आईने आलो, आई म्हणते, अरे तू आलास, काय घेऊन आलास? मावशीने काय दिलं? मावशीने लोणी दिलं होतं। आहे कुठे लोणी? तूच सांगितलं होतं साकून आण। मी डोक्यावर ठेवलं, त्याच्यावरती कॅप घातली आणि आलो। पण त्या उन्हामुळे लोण्याचं काय झालं तो माझा अवतार होतो। चित्रकला उपक्रमाचे आयोजन कला शिक्षक योगेश शेराम यांनी केलं होतं। तर बौद्धिक खेळांचं आयोजन शाळेचे क्रीडा शिक्षक सुयोग राजापकर आणि केजी शिक्षिका यांनी केलं होतं। Apa ini
संगीत उपक्रमाचं आयोजन शाळेच्या संगीत शिक्षक हेमंत तेली आणि सहाय्यक शिक्षिका सोनाली पाटील यांनी केलं सर्वच विद्यार्थ्यांनी या कार्यशाळेसाठी उत्साह दाखवला. पालकांनी या उपक्रमाचं कौतुक केलं. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी घेण्यात आलेला उपक्रम अत्यंत स्तुत्य ठरला. My name is Bhakti Shivaji Patil, assistant teacher in NEMS school. So today we have celebrated Art of Wonderland Day in our school, and where the children have experienced lot of fun through the activities, games, and music, storytelling. Also we have taken the storytelling through students. Students were able to explore their potential and were able to speak in front of all the guests here. So we were glad to see the happiness, and it was very fulfilling to see the children's joy. And once again I wish you happy Children's Day to all. Hello everyone. अद्य अस्मिन् विद्यालये आयोजितः उपक्रमः अतीव उत्तमः अस्ति. अस्मिन् कार्यक्रमे नियोजनः अतीव सुन्दरः अस्ति. अस्मिन् कार्यक्रमे कथा कथयितुम् अवसरः प्राप्तः. अतः अस्मिन् कार्यक्रमे बालकाः अतीव आनन्दिताः, तथा आयोजकस्य अहं धन्यवादं कुर्वन्तु. नमस्कार, मैं नेशनल इंग्लिश मीडियम स्कूल की बहुत आभारी हूँ कि स्कूल ने ऐसे कार्यक्रम का आयोजन किया है जिसमें बच्चों का स्किल डेवलप होता है और उनको स्टडी के साथ साथ स्पोर्ट, म्यूज़िक और अलग अलग गेम्स में पार्टिसिपेट करके बच्चों का जो स्किल है वो बाहर लाते हैं और उनको डेवलप भी करते हैं. उन बच्चों का कॉन्फिडेंस भी बहुत अच्छे से बढ़ता है. इसमें वो सिर्फ बच्चों को खेलते नहीं हैं, इसमें वो बच्चों के साथ खेलते हैं, जैसे कि बच्चों को सिखाते हैं कि ऐसे खेला जाता है. वो बहुत इम्पोर्टेंट है और मैं बहुत खुशी है इस बात की. मैंने इस कार्यक्रम को बहुत अच्छे से एंजॉय किया है. थैंक्स फॉर गिविंग अस मोटिवेशन, और हमारे बच्चों को इतना मोटिवेट करने के लिए थैंक यू सो मच. Namaskar. First of all, I would like to congratulate and appreciate all the teachers and the supporting staffs of this school to organize such a beautiful event for our children, and also of course for parents, because sometimes what happens, we just stress on reading, writing and recitation of students. But motor skill, development of motor skill is very much important in the primary school level, because whenever जेव्हा कधी मुलांचं जे मोटर स्किल्स आहेत ते डेव्हलप होतील तेव्हाच मुलं पुढे जाऊन प्रायमरीला किंवा त्याच्या पुढच्या हायर एज्युकेशनला ते स्किल जे आहे ते महत्त्वाचं ठरतं. काही वेळा आपण बघतो की शिक्षकांनी रीडिंग किंवा रायटिंग दिलं नाही म्हणून पॅरेंट्स तक्रार करतात, कंप्लेंट करतात की मुलांना होमवर्क दिला नाही. पण खरं तर ह्या ज्या शाळेतून ॲक्टिव्हिटीज होत असतात त्या त्यांच्या फ्युचरसाठी जास्त गरजेच्या असतात. यातून मुलांचं कॉन्सन्ट्रेशन, त्यानंतर त्यांचा कॉन्फिडन्स ह्या गोष्टी वाढत असतात. आणि म्हणून मला खूप कौतुक वाटतं की मी माझ्या मुलीसाठी अशा ॲक्टिव्हिटीज घेणारं स्कूल निवडलं आहे. कारण बऱ्याच वेळा मलाही स्ट्रेस होता की मुलीसाठी अशी शाळा निवडावी की जिथे फक्त एक ॲपलचं स्पेलिंग दिलं, राईट ऑन 10 लाईन्स ॲपल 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 ॲपल. मुलांना माहिती नसतं की आपण काय लिहितो आहे.
पण मी खूप खुश आहे की माझ्या मुलीसाठी एक अशा स्कूलची मी निवड केली आहे जिथे फक्त रेसिटेशन, फक्त पाठांतरावर भर दिला जात नाही आहे, तर तिच्या इतर ज्या डेव्हलपमेंट्स आहेत, मोटर स्किल्स आहेत, त्यावर देखील शाळेमध्ये चांगल्या प्रकारे काम केलं जातं आहे. त्यामुळे मी शाळेचे खरंच खूप आभार मानते. थँक्यू. Myself Kaustubh Subhashchandra Desai. I am the principal of National English Medium School Nadgive. Today we have organized the Art of Wonderland, the program which can explore the skills from the students, that is in terms of music, sports, then art it is there, storytelling it is there, so stage daring it is also there. So we are organized this program in such a nice way, and all the students, those who have participated and those who have enjoyed that today's program, so they have enjoyed in a very joyful manner. Thank you so much. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.